विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. सह्याद्री टेस्ट सिरीजमध्ये आज मी करंट इलेक्ट्रिसिटी या टॉपिकवर टेस्ट घेणार आहे. याच्यावर मी बोलणार आहे, पण याच्या अगोदर माझ्या मनात काही प्रश्न निर्माण झालेत, याची उत्तर मला तुमच्याकडून हवी आहेत. बघा की ही न्यूज तर जुनी झाली. चला की 12 ऑगस्ट आणि 16 ऑगस्ट 12, 13, 14, 15, 16 हे 4-5 दिवस तुम्हाला एक्झाम फॉर्म जर अजून कोणी भरला नसेल सीईटीचा तर त्यांना तो फॉर्म भरता येणार आहे. करेक्शन काय करायचे असेल तर ते करता येणार आहे. ही चांगली गोष्ट, एक चान्स दिलाय, मान्य आहे मला. पण मला एक माहिती आहे, मी एक लास्ट व्हिडिओमध्ये बोललो होतो की गेल्या वर्षी निदान 5 ते 5.5 लाख मुलांनी फॉर्म भरले होते. यावर्षी फक्त 4 लाख मुलांनी फॉर्म भरलेत. म्हणजे गव्हर्नमेंटला हे माहिती आहे की मुलांचे फॉर्म भरायचे राहिलेत किंवा मुलांनी फॉर्म भरलेले नाहीत. मुलांना जायचंच नाहीये. बऱ्याचशी कारणं असतील, आर्थिक परिस्थिती असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी असेल. ठीक आहे, मग मुलांच्या एवढीच काळजी गव्हर्नमेंटला पण आहे, कॉलेजेसना आहे, ऍडमिशन्स आपले होतील का नाही. पण माझा प्रश्न काय माहिती आहे का, की जर 16 ऑगस्ट पर्यंत फॉर्मच भरायचे असतील तर मग 4 सप्टेंबरला मग सीईटी होईल का, ह्याचं एक अपडेट द्या ना आम्हाला. वेबसाईटवर काहीतरी गव्हर्नमेंटकडून कळालंच पाहिजे. हे माझं म्हणणं आहे. तुमचं मत तुम्ही कॉमेंटमध्ये कळवाच बाळांनो. आता मुद्दा काय बघा की वेगळ्या एक्झाम पण आहेत. त्यांनी जे 4 सप्टेंबर ते 20 सप्टेंबरचं म्हणलंय सीईटी, त्यात वेगळ्या एक्झाम येत आहेत. जस्ट मी सांगतो, माझे 2 स्टुडंट आहेत, ऍक्च्युली ते इंडियन नेव्हीमध्ये सिलेक्ट झालेत. ओके, दोघांनीही डिसिजन घेतलंय, दोघेही रिपीटर्स आहेत लक्षात घ्या. पण दोघांनी डिसिजन घेतलं की जायचंय विशाखापट्टणमला, आय थिंक कुठंतरी आंध्र प्रदेशमध्ये इंटरव्ह्यू आहे. तारीख 4 ते 20 दरम्यानच इंटरव्ह्यू आहे. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या दरम्यान सीईटी पण आहे. बरं, एनडीएचे इंटरव्ह्यूज, ज्यांनी रिटर्न एक्झाम क्रॅक केलेले आहे त्यांचे जे इंटरव्ह्यू आहे, तुम्हाला माहिती आहे, आय थिंक एक 5-6 दिवसाचा इंटरव्ह्यू असतो ना, मग तो इंटरव्ह्यू पण आहे ना त्याच दरम्यान आहे. मग आता सीईटी सेलकडून काहीतरी अपडेट्स आले तर मुलांना प्लॅन करता येईल ना, बरोबर ना, सांगा बघू. म्हणजे होतं काय बघा की ज्या एक्झामची तुम्ही वर्षभर तयारी करताय, ओके, सीईटी द्यायची आहे आपल्याला, सीईटीची तयारी केलेली आहे, पण जर अशा गोष्टीमुळे देताच येत नसेल तर, आता व्हेरियस एक्झाममध्ये खूप एक्झाम आहेत बरं का, जी त्या दरम्यानच येत आहेत, लक्षात घ्या. मग अशा वेळेस गव्हर्नमेंटकडून काहीतरी अपडेट आलं पाहिजे. मग माझं म्हणणं काय बघा, विद्यार्थ्यांना खूप तणावात आहेत मुलं, तुम्ही तो तणाव सोडा बाजूला. सीईटी होणार आहे हे तर फिक्स आहे. गेल्या वेळेसारखं सप्टेंबरमध्ये नाही तर ऑक्टोबरमध्ये पण होईल, पण होणार. सीईटी जशी ह्या बाकीच्या एक्झाम त्यांनी कॅन्सल केल्या ना, 10th बोर्ड एक्झाम कॅन्सल, 12th ची बोर्ड एक्झाम कॅन्सल झाली, ते 11th स्टँडर्डची सीईटी कॅन्सल झाली, सगळं काही कॅन्सल होईल, पण आपली MHTCET कॅन्सल होणार नाहीये. कारण 12th मार्कावर ऍडमिशन देण्यात काही अर्थ नाही. मला माहिती आहे कुणाला किती मार्क पडलेत ते, ओके, मग ते मार्क काही उपयोगाचे नाही आहेत फर्दर ऍडमिशन देण्यासाठी. मी तुम्हाला सांगू का, लक्षात घ्या, मी विद्यार्थ्यांना काय सांगतोय की एक्झाम व्हावीच अशी आपण प्रार्थना करतोय, लक्षात घ्या, एक्झाम व्हायलाच पाहिजे. एक्झाम नाही झाली, सगळे अशाच गोष्टी मिळत गेल्या ना, हे काही उपयोगाचं नाही आहे. आपल्याला कष्ट करून चांगले मार्क मिळवायचे आहेत, एक्झाम व्हायलाच पाहिजे. म्हणजे प्रश्न सगळे अनुत्तरित आहेत. माझ्याकडे काहीच प्लॅनिंग नाही आहे. म्हणजे होतं काय बघा की तुम्ही जर 4 सप्टेंबरलाच घेणार नाही, आम्ही घेणारच, तर फुल लेंथ मॉक टेस्ट पर्याय नाही आहे. नाही, सप्टेंबरला जमणार नाही आहे, ऑक्टोबरमध्ये जाणारच आहे एक्झाम, काहीतरी डिक्लेरेशन आलं की बाबा प्रॉब्लेम्स येत आहेत ना, मग टॉपिक वाईज टेस्ट घेण्यात येतील ना, आलं का लक्षात. तेव्हा मला जर स्ट्रॅटेजी करताना इश्यू येत असतील, प्लॅन करताना म्हणूया आपण, तर विद्यार्थ्यांना पण त्रास होतोयच. मग ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचलेली असणारच आहे, फक्त ते का टाळाटाळ करतात डिसिजन मला कळत नाहीये. वेबसाईटवर अपडेट द्यायला किती वेळ लागतोय, ते व्हायला पाहिजे. मी बघितले काल सीईटी सेलची वेबसाईट, ह्याच्याबद्दल उल्लेख आहे, पण ते जे 4 सप्टेंबर ते हे आहे ना, त्याच्याबद्दल काही कल्पना नाही. बरं, ऍडमिट कार्ड एकदा आले तर कन्फर्म होईल ना, पण ते पण आलेलं नाहीये. ठीक आहे, मग हे जाऊ दे. आज आपण करूया तयारी करंट इलेक्ट्रिसिटीची. हा एकमेव टॉपिक असा आहे करंट इलेक्ट्रिसिटी 12th स्टँडर्डचा की त्यातलं काहीच डिलीट केलेलं नाहीये, लक्षात घ्या, सगळाच पार्ट आहे त्याच्यात. मी तुम्हाला सांगू का, ही जे KVL, क्रिचॉफ्स व्होल्टेज लॉ आणि क्रिचॉफ्स करंट लॉ, हा फर्स्ट लॉ आहे ना, हा सेकंड लॉ आहे, बरोबर ना. करंट लॉ म्हणजे लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ चार्ज रिलेटेड आहे. व्होल्टेज लॉ म्हणजे लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी, इंजिनिअरिंगसाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. बेसिक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये ना DC सर्किट नावाचं टॉपिक आहे, सगळं हेच आहे. म्हणजे यावर्षी तुम्हाला ते सोपा वाटेल, लक्षात घ्या, इझी प्रॉब्लेम असतील, पण त्या टाईपचेच प्रॉब्लेम इंजिनिअरिंगला परत आहेत, लक्षात घ्या. विस्टोन ब्रिज, मी ह्याचे व्हिडिओज ऑलरेडी तयार केले, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय बाळांनो, तुम्ही ते बघा. मीटर ब्रिज
हे दोन इम्पॉर्टंट पॉईंट आहेत. म्हणजे MHT-CET मध्ये या दोघांवरती जास्त क्वेश्चन आहेत आणि इझी आहेत बरं का. पण मी तुम्हाला सांगतो, हे जे क्वेश्चन्स आहेत ना केल्विन्स मेथडवरती, पोटॅन्शियोमीटरवरती, तुम्ही ऑब्झर्व करा, 6-7 लाईन असतात, ते मोठेचे मोठे क्वेश्चन असतात. मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, सॉल्व्ह होणारे क्वेश्चन आहेत. हां होतात, पण सीईटीच्या एक्झाममध्ये तुम्ही ते स्किप करायचे सुरुवातीला बाळांनो. हां तुम्हाला वाटतं मी काय सांगतोय, हां येतोय तो प्रश्न, पण जर एका मिनिटात होणार नसेल तर स्किप करायला शिका. इथून पुढे तुम्ही जे मॉक टेस्ट देणार आहे ना, तिथे ती स्ट्रॅटेजी वापरा. बघा किती फरक पडतोय ते. का माहिती आहे का, सोपे प्रश्न असतात बाळांनो, प्रत्येक पेपरमध्ये असतात. फिजिक्समध्ये 10 ते 15 अतिशय इझी क्वेश्चन असतात की वाचल्या पण 10-15 सेकंदात आन्सर निघू शकतं त्याचं. मग ते प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजेत ना, ते मिस व्हायला नकोत ना. मोठे प्रश्न सोडवत बसलो आपण आणि बाकीचे राहू शकतात ना. त्यामुळे माझं सजेशन काय, हे प्रश्न खूप इझी आहेत, पण काय सांगा बघू, सुरुवातीला स्किप करा. सीईटी मध्ये आज प्रॅक्टिस करा, आज नाही तर सगळेच क्वेश्चन स्किप करावे लागतील, लक्षात घ्या. मग तो मुद्दा नाहीच आहे. मग कन्फ्युजन मनात नको कुठलं. सीईटी होणार आहे, माझा अभ्यास होत नाही, स्कोर होत नाही, करूया ना इम्प्रूव्ह, मग करा ना अभ्यास. आला का लक्षात. नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. ओके, आणि ऑल द बेस्ट. धन्यवाद.